आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे ज्वारीचा उपमा आणि तोही अगदी सोप्या पद्धतीने, कारण सिंपल है तो सही है। इथे 2 कप ज्वारीचं पीठ घेतलंय, ते आता आपण ड्राय रोस्ट करून घेऊया। त्यासाठी गॅस ऑन करूया। हे जे पीठ आपण भाजतो आहोत ते सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे, नाहीतर ते खालून करपेल। आपलं पीठ भाजून झालेलं आहे। आता गॅस बंद करूया आणि पुढची तयारी करायला घेऊया। गॅस ऑन केलेला आहे। आता फोडणी करून घेऊया। त्यासाठी मी इथे 3 टेबलस्पून एवढं तेल घेते। सगळ्यात आधी 1 टीस्पून राई घालूया। राई तडतडली की आता शेंगदाणे घालून घेऊया। हे शेंगदाणे साधारणतः 2 ते 3 टेबलस्पून एवढे घालायचे। शेंगदाणे थोडेसे परतून घेऊया। कढीपत्त्याची 12 ते 15 पानं, 1 टीस्पून जिरं, 2 हिरव्या मिरच्या, 2 सुक्या मिरच्या, पाव टीस्पून हिंग। छान परतून घेऊया। शेंगदाणे सुद्धा आपले लाल झालेले आहेत। एक मोठा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊया। कांदा आपल्याला ब्राऊन नाही करायचा आहे, त्याचा रंग चेंज होईपर्यंतच आपल्याला तो परतून घ्यायचा आहे। 3 टेबलस्पून गाजर घेतलेला आहे बारीक चिरून, परतून घेऊया। 2 टेबलस्पून सिमला मिरची, हे सुद्धा छान मिक्स करूया। चवीप्रमाणे मीठ। इथे मी 1 टीस्पून एवढी साखर घालणार आहे। ही अगदीच ऑप्शनल आहे, जर आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल। गाजर आणि सिमला मिरचीला एक वाफ आलेली आहे। आता आपण त्याच्यात 1 छोटा टोमॅटो बारीक चिरलेला घालून घेऊया। टोमॅटो घातल्यावर आपण पुन्हा 1 वाफ घ्यायची। बघूया, भाज्या शिजलेल्या आहेत। आता आपण ह्यात पाणी घालणार आहोत। आपण 2 कप एवढं ज्वारीचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी आपण 2.5 कप पाणी घालायचं। पाण्याला छान उकळी येऊ द्यायची। पाण्याला छान उकळी आलेली आहे। आता ह्यामध्ये आपण 2 टेबलस्पून तूप घालायचे। मिक्स करून घेऊया। आता गॅस बारीक करूया आणि इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे, तो घालून घेऊया। आता आपण ज्वारीचं पीठ घालणार आहोत आणि इथे आज मी जे वापरलेलं आहे ज्वारीचं पीठ, तर तुम्ही त्याच्या ऐवजी नाचणी, बाजरी हेही वापरू शकता किंवा मिक्स पीठ करूनही वापरू शकता। सीझनप्रमाणे कोणतंही पीठ वापरू शकता। आपला उपमा तयार आहे। गॅस बंद करूया। आता आपण गार्निशिंगसाठी खोबरं आणि कोथिंबीर घालायची। कशी वाटली रेसिपी? होती की नाही सोपी? मग नक्की करून बघा। जेव्हा वेळ नसेल आणि झटपट हेल्दी आणि टेस्टी रेसिपी करायची असेल, त्यावेळेस ही रेसिपी नक्की करा आणि मला कळवायला विसरू नका कशी झाली होती। अशा छान छान रेसिपींसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी।